नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे भरलेली शिमला मिरची. इथे मी शिमला मिरची धुवून घेतली आहे आणि देठाकडचा भाग कापून आतील बिया काढून घेतल्या आहेत. आता मिरची भरण्यासाठी मसाला बनवूया. इथे मी 4 चमचे शेंगदाणे भाजायला घेतले आहेत. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर 1 चमचा चणा डाळ, 1 चमचा उडद डाळ आणि 5-6 मेथीचे दाणे भाजून घ्यायचे आहेत. चणा डाळ आणि उडीद डाळ भाजून झाल्यानंतर 2 चमचे सुकं खोबरं भाजायचं आहे. सुक्या खोबऱ्यामध्ये 4 चमचे ताजं खोवलेलं खोबरं भाजायचं आहे. खोबरं भाजण्यासाठी 1 चमचा तेल आपल्याला वापरायचं आहे. आता खोबरं, शेंगदाणे आणि डाळ भाजून झालं आहे. आता कढईमध्ये 4 लसणीच्या पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या आणि 1 कांदा कापलेला भाजून घ्यायचा आहे. भाजताना थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. 1 चमचा तेल घालून लाल होईस्तोवर भाजायचं आहे. आता इथे कांदा, खोबरं, चणा डाळ, उडद डाळ, मेथी आणि शेंगदाणे भाजून झाले आहेत. आता मिक्सरमध्ये शेंगदाणे, चणा डाळ, उडद डाळ, मेथी पहिली वाटून घ्यायची आहे. या वाटलेल्या पेस्टमध्येच आपल्याला खोबरं घालायचं आहे. भाजलेली कांदा, मिरची, लसूण आपल्याला घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. दोन चिमटीत मावेल एवढी साखर घालायची आहे. मिक्सरमध्ये हे चांगलं वाटून घ्यायचं आहे. आता शिमला मिरची भरण्यासाठी आपलं वाटप तयार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे. आता या वाटपाचे छोटे पेढे बनवून आपल्याला शिमला मिरचीमध्ये भरायचे आहे. आता सर्व मिरच्या भरून झाल्या आहेत. कढईमध्ये 4 चमचे तेल घालायचं आहे. आता कढईमध्ये एक एक करून सर्व मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. आता कढईवर झाकण ठेवायचं आहे. झाकण घट्ट असलं पाहिजे. 5 मिनिटं झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. 5 मिनिटानंतर झाकण काढून मिरचीला थोडं परतून घ्यायचं आहे. सर्व मिरच्या परतून झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात जे आपण पाणी घातलं होतं ते पाणी भाजीमध्ये घालायचं आहे. वाटलेला मसाला जो उरला आहे त्यात 4-5 चमचे पाणी घालून हा मसाला आपल्याला भाजीत घालायचा आहे. आता झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटासाठी मिरची नरम होईपर्यंत शिजू द्यायचं आहे. भरलेल्या शिमला मिरचीमध्ये जास्त पाणी घालायचं नाही. जास्त पाणी घातलं तर भरलेला मसाला बाहेर येतो, म्हणून पाणी थोडं थोडं करून घालायचं. अजूनही मिरची शिजली नाही आहे. 1 चमचा
पाणी घालून आपण त्यावर झाकून ठेवायचं आहे. मसाला तळाशी लागत असेल तर टोपाच्या खाली आपल्याला तवा ठेवायचा आहे आणि त्यावर कढई ठेवून आणि मग झाकण ठेवून शिजू द्यायचं. 2-3 मिनिटांनी मिरची शिजली आहे आणि एकदम सॉफ्ट झाली आहे. खूप टेस्टी भरलेली शिमला मिरची तयार आहे. 1-2 चमचे ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर मी वरून घातली आहे. तुम्हाला जर माझी भरलेली शिमला मिरचीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.